बाळासाहेब थोरात एवढे काही लहान नेते नाही आहे की त्यांना भाजपने ऑफर देते ते काही निर्णय करतील. बाळासाहेब थोरात काही एवढे त्या ठिकाणी अविचारी नाही आहे की ते लहान लहान गोष्टी जेव्हा निर्णय करतील. पण भाजपमध्ये यायचं असेल तर आमचे दरवाजे उघडे आहेत, आम्ही त्यांचा मानच करू. त्यांची जी उंची आहे त्यांची उंची त्यापेक्षा जास्तच राहील. बाळासाहेब थोरात सारखे ज्येष्ठ नेते ज्यांनी 9-9 वेळा विधानमंडळामध्ये आपलं प्रतिनिधित्व केलंय, प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. काँग्रेसच्या जळणघडणीमध्ये काँग्रेसचा विचार हा सगळं पोहोचवण्याकरता बाळासाहेब थोरातांनी काम केलं. तुम्ही मला सांगताय त्यांनी राजीनामा दिला, मला माहिती नाहीये, त्याचा तो अंतर्गत प्रश्न आहे. पण बाळासाहेब थोराचा सारखे लोक जर दुखावत असतील तर मग काँग्रेस पक्षाला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. मी पूर्वी सांगितलं होतं की भारत जोडो यात्रेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते जिल्हा परिषद नगरसेवक लेवलचे कार्यकर्ते 1500 कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश घेतला होता आणि आजही पक्ष प्रवेश चालू आहे. खर तर काँग्रेस हे डुप्त जहाज आहे, त्या जहाजामध्ये कुणी बसायला तयार नाही आहे. आणि ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे मी बघितलं सोशल मीडियाच्या माध्यमातून, मला वाटतं की बाळासाहेब थोरात सारखे कार्यकर्ते नाराज होत असतील, त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. आज मी एवढंच सांगेल की 2024 मध्ये मी वारंवार सांगतो की महाविकास आघाडीच्या पक्षांना उमेदवार सुद्धा किती ठिकाणी मिळणार नाही ही स्थिती असणार. सत्यजित तांब्यांनी मला कुठेही भाजपमध्ये येण्याबद्दलचा प्रस्ताव दिला नाही, ना माझी चर्चा सत्यजित तांबेंची झाली. सत्यजित तांबे अपक्ष उमेदवार होते. एक युवा कार्यकर्ता जर महाराष्ट्राच्या विधानमंडळात येत असेल तर मग पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला की स्थानिक लेवलला सत्यजित तांबेंना मदत करून विधान परिषदेमध्ये त्यांना मदत केली पाहिजे. आणि स्थानिक लेवलला आमच्या सर्व नेत्यांनी, सर्व मंत्री, आमदार, खासदार, उत्तर महाराष्ट्राच्या सर्व टीमने सत्यजित तांबेंना स्थानिक लेवलला मदत केली आहे. त्यामुळं त्यांना स्थानिक लेवलला मदत केली आहे. आता सत्यजित तांबेंना आम्ही काही ऑफर दिली नाहीये, बट सत्यजित तांबेला जर असं वाटतंय की त्यांनी वाटलं की भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना प्रवेश करायचा असेल, त्यांना वाटलं तर भारतीय जनता पक्ष हा केव्हाही कधीही त्यांना प्रवेश देईल. आमचे दरवाजे हे उघडे आहे. आमचा पक्ष आहे, आमच्या पक्षात कोणी येत असेल, भारतीय जनता पक्षात कोणी येत असेल तर त्याला दरवाजे उघडे आहेत. आम्ही राजकीय पक्षाचे, आमचा पक्ष राजकीय पक्ष आहे. रोज आम्ही आपला पक्ष वाढवण्याकरता काम करतो आणि पक्षाच्या माध्यमातून सत्ता मिळवणे आणि सत्ता ही साधन म्हणून वापरणे, साध्य नाही आहे कुणाचं, साधन म्हणून वापरणे हा आमचा मूलमंत्र आहे. बाळासाहेब थोरात असो की अजून कोणी असो, कुठलंही नेतृत्व असो, मी एवढंच सांगितलं की बाळासाहेब थोरातांना जे मी व्यक्तिगत ओळखतो, त्यांच्या रक्तारक्तामध्ये काँग्रेस, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी कधीही कॉम्प्रोमाइज केलं नाही. 9-9 वेळा महाराष्ट्राच्या विधानमंडळात त्यांनी प्रतिनिधित्व केलं, प्रदेश अध्यक्ष म्हणून उत्तम काम केलं आणि महाराष्ट्रात भारतीय आपला काँग्रेस पक्ष वाढवण्याकरता त्यांनी खूप मोठं काम उभं केलं. अशा वेळी सहकार क्षेत्रात त्यांचं मोठं काम, उत्तर महाराष्ट्रात स्वतःचं त्यांचं मोठं काम, त्यामुळं अशा
नेतृत्वाला नाराजी येतं पक्षामध्ये काम करताना, जर माझ्याबद्दल कुणाला नाराजी येत असेल माझ्या पक्षामध्ये तर मला आत्मचिंतन करावं लागणार आहे, माझी जबाबदारी आत्मचिंतन करायची. कारण जर माझ्या पक्षातलं कोणी सिनियर लीडरशिप, माझ्या पक्षातलं कोणी बाळासाहेब थोरात एवढी उंची असलेला नेता माझ्यामुळे नाराज असेल तर मला माझ्याकरता ते चांगलं नाहीये. मी नक्की त्याचं आत्मचिंतन करीन, त्याच्याकडे वारंवार जाईन, त्याच्याशी बोलेन. माझ्यामुळं कुठलं माझ्या एका कृतीमुळं त्यांच्या मनात वाईट आलं, पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्या मनात, तर माझी जबाबदारी त्याच्याकडे जाऊन येणे. मला वाटतं की हे राज्याच्या अध्यक्षाची जबाबदारी आहे, कोण नाराज आहे कोण नाहीये हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, प्रश्न आहे, मी आधी सांगितलं. पण राज्याचा अध्यक्ष म्हणून माझ्याबद्दल जर कोणी माझ्या पक्षात नाराज असेल तर मी त्या मिनिटाला त्याच्याकडे जाईन, त्यांच्याशी बोलेल. पण बाळासाहेब थोरात जर नाराज आहेत हे जर तुम्ही सांगताय तर हा काँग्रेससाठी मोठा आत्मचिंतनाचा विषय आहे. मी नाना पटोलेजींना कुठलाही सल्ला देऊ शकत नाही. त्यांचा त्या ठिकाणी सल्ला देण्याचा माझा अधिकारही नाही. मी माझ्या पक्षात सांगतो आहे, माझ्या पक्षात जर माझ्याकडनं कुणी मोठं नेतृत्व नाराज असेल तर माझ्या आत्मचिंतन करायची मला गरज आहे. शेवटी पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे कुटुंब चालवण्याची. पक्षाचा अध्यक्ष हा कुटुंबाचा प्रमुख असतो. त्यांच्याविरुद्ध कोणी नाराज असेल तर बूथ कार्यकर्ते जे नाराज असेल बूथ वरतात, तरी माझी जबाबदारी त्या घरी जाऊन येते. त्यांच्या पक्षात त्यांनी काय करावं त्यांचा निर्णय आहे, त्यांचा पक्ष त्यांनी कसा चालवायचा. आमचा पक्ष चालवताना मात्र ही आमची जबाबदारी आहे. आमच्या पक्षात बूथचा कार्यकर्ता जर नाराज असेल तर मी त्याच्या घरी जाईल आणि त्याला समजावेल. नाही, कोण काय बोललं मला माहिती नाही, गळती लागेल की नाही लागेल ही मला माहिती नाही. पण आता काँग्रेस पक्षामध्ये बी आणि सी जे कार्यकर्ते आहेत, छोटे कार्यकर्ते, त्यांना प्रचंड अस्वस्थता त्यांच्यामध्ये आहे. त्यांना काँग्रेसमधले अनेक नेते हे आपल्या मुलांना, आपल्या जवळच्या नातेवाईकांना प्रोजेक्ट करण्याच्या नादामध्ये, त्यांच्या नादात ते आपला कार्यकर्ता विसरून जात आहे. ज्यांनी 40-40 वर्ष काम केलं, 30-30 वर्ष काम केलं, असे कार्यकर्ते पक्षामध्ये धुसफूस सुरू आहे. तर ज्यावेळी आमच्याकडे जो जो येईल आणि त्या त्यावेळी आम्ही त्या कार्यकर्त्याला संधी देऊ आणि आमच्या पक्षामध्ये एकदा आल्यावर त्याला चांगलं स्थान देणं ही माझी जबाबदारी आहे. राजकीय घडामोडी घडत आहे तो पॉलिटिकल कार्यक्रमाचा भाग आहे का किंवा रणनीती आहे का? आमची काही रणनीती नाही. माझ्या बाळासाहेबांशी किंवा सत्यजित तांबे किंवा या मुवमेंटशी आमचा काही संबंध नाही. हा त्यांच्या पक्षातला अंतर्गत प्रश्न सुरू आहे. पण भारतीय जनता पार्टीकडे कोणी उद्या जर पक्षामध्ये येण्याकरता कुणी तयार असेल तर पक्ष हा सर्वांचं स्वागत करतं. कारण आमचा सर्वव्यापी सर्वस्पर्शी पक्ष आहे. माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये पक्षावर अनेक कार्यकर्त्यांची येण्याची इच्छा आहे. जसं आता नवनाथ फडणकरांनी एक मोठी टीम वंचित पक्षाची भाजपमध्ये आणली, असे अनेक पक्ष प्रवेश आपल्याला दिसतील. खर तर त्या पक्षांना आल्यावर, ते कार्यकर्ते आल्यावर किंवा ते नेते आल्यावर त्यांना योग्य वागणूक देण्याचं काम देवेंद्र फडणवीसजीच्या नेतृत्वात झालं. आज काय बघा तुम्ही, 2014 ते 2022 या काळात जे जे नेते भाजपमध्ये आले त्या सर्वांना त्यांची जी उंची आहे त्यापेक्षा जास्त उंची देण्याचं काम भाजपाने केलं आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर नेत्यांना, जनतेला आणि इतर पक्षाच्या नेत्यांना विश्वास आहे. आम्ही कुठलेही ऑफर देणार नाही. आम्ही कुठलंही, कारण बाळासाहेब थोरात एवढे काही लहान नेते नाही आहे की त्यांना भाजपने ऑफर देतं ते काही निर्णय करतील.
बाळासाहेब थोरात काही एवढे त्या ठिकाणी अविचारी नाही आहे की ते लहान लहान गोष्टी जेव्हा निर्णय करतील, पण त्यांच्यामध्ये काय सुरू आहे मला माहिती नाही, पण त्यांना कुणालाही, मी बाळासाहेब थोरातांचं नाव घेत नाही, कुणालाही भाजपमध्ये यायचं असेल तर आमचे दरवाजे उघडे आहेत, आम्ही त्यांचा मानच करू, त्यांची जी उंची आहे त्यांची उंची त्यापेक्षा जास्तच राहील भाजपमध्ये आल्यावर, याची काळजी घेऊ। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।